स्वागत आहे आपल्या सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये। तर हा नवीन व्हिडिओमध्ये आपण युनिट नंबर 5 जो स्पीच यावरती डिपेंड आहे, युनिट नंबर 5 टोटली, तर तो आपण इथे इंट्रोडक्शन आपण पाहणार आहोत। आणि हा टोटल युनिट नंबर 5 स्पीचेस हा 8 मार्कांसाठी क्वेश्चन पेपरमध्ये येतो हा, ठीक आहे। तर त्याच्यामध्ये सिलेबस तुम्ही बघू शकता 5.1 पासून 5.6 मध्ये इम्पॉर्टन्स ऑफ पब्लिक स्पीकिंग आपण पाहणार आहोत, कॅरेक्टरिस्टिक्स, वेलकम स्पीच, फेअरवेल स्पीच, इंट्रोड्युसिंग अ गेस्ट आणि वोट ऑफ थँक्स आपण पूर्णपणे डिटेलमध्ये एक्सप्लेन करणार आहोत, ठीक आहे। तर हा पूर्ण सिलेबस आहे युनिट नंबर 5चा। आणि इथे तुम्ही बघू शकता वर्कबुकमध्ये स्पीचेसमध्ये कोर्स आउटकम, युनिट आउटकम आपण पाहणार आहोत, ठीक आहे। इन शॉर्टमध्ये इम्पॉर्टन्स ऑफ पब्लिक स्पीकिंग, त्याचं इम्पॉर्टन्स काय आहे ते डिस्कस करणार आहोत। त्याच्यानंतर कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ अ गुड स्पीच ते पाहणार आहोत 5.2 मध्ये। त्याच्यानंतर टाइप्स ऑफ स्पीच आहेत, त्याच्यामध्ये वेलकम स्पीच आपण पाहणार आहोत, त्याच्यावरती वेलकमचे टिप्स काय काय असतात, त्याच्यानंतर एक एक्झाम्पल आपण पाहणार आहोत, ठीक आहे। त्याच्यानंतर बघू शकता फेअरवेल स्पीच आहे, फेअरवेल स्पीच कशाला म्हणतात, कशा प्रकारे दिलं जातं, त्याचे टिप्स काय आहेत, इम्पॉर्टंट पॉईंट्स काय आहेत, ठीक आहे। सॅम्पल काहीतरी आयडियाज असतात, सिम्पल आयडियाज पाहणार आहोत। आणि त्याच्यानंतर एक एक्झाम्पल हे आपण पाहणार आहोत फेअरवेल स्पीचवरती, ठीक आहे। त्याच्यानंतर बघू शकता स्पीच फॉर इंट्रोड्युसिंग अ गेस्टला इंट्रोड्युसिंग करणारं जे स्पीच आहे ते कशा प्रकारे केलं जातं, त्याच्यामध्ये कोणकोणते आयडियाज वापरले जातात, कशा प्रकारे दिलं जातं, तर ते आपण पूर्णपणे पाहणार आहोत। आणि त्याच्यावरती एक एक्झाम्पलही आपण पाहणार आहोत। आणि त्याच्यानंतर वर्ड्स ऑफ थँक्स, ठीक आहे, एक शेवटला वर्ड ऑफ थँक्स जे काही असतं ते आपण पूर्णपणे डिटेलमध्ये स्टडी करणार आहोत, ठीक आहे। त्याच्यानंतर त्याच्यावरती एक्झाम्पलही आपण पाहणार आहोत। तर अशा प्रकारे पूर्णपणे जो काही सिलेबस आहे 5.1 पासून 5.6 पर्यंत टोटल आपण डिस्कस करणार आहोत। आणि त्याच्यानंतर जे काही क्वेश्चन्स आहेत युनिट नंबर 5 वरती जे आजपर्यंत विचारलेले आहेत ते आपण पूर्णपणे पाहणार आहोत, ठीक आहे। मी खूप सारे क्वेश्चन्स पेपर घेतलेले आहेत आणि युनिट नंबर 5 या चॅप्टरवरती कशा प्रकारे क्वेश्चन्स येतात, त्याचं आन्सर कसं लिहिलं पाहिजे, त्याची एक तुम्हाला बेसिक आयडिया तुम्हाला येऊन जाईल, ठीक आहे। तर अशा प्रकारे आपण युनिट नंबर 5 मध्ये एवढा सिलेबस आपण पाहणार आहोत, ठीक आहे। तर येणाऱ्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे हा सिलेबस तुम्हाला कव्हर करून दिला जाईल या चॅनलवरती। तुम्हाला चॅनलला जॉईन करावं लागेल, ठीक आहे। सबस्क्राईबच्या बटनच्या शेजारी जॉईन बटन असतं, तर तुम्ही जॉईन करा, तिथून तुम्हाला सर्व व्हिडिओ पाहायला भेटतील, सर्व PDF तुम्हाला अवेलेबल होऊन जातील तिथे, ठीक आहे। तर बस या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच। नेक्स्ट व्हिडिओपासून आपण युनिट नंबर 5ला आपण चालू करूयात, ठीक आहे। तर भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये।